सादर करतोय बाप कविता। बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळ जात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिरा मोत्याचा रुबाब। बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल। बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खच तो ना पाया तेव्हा कोसळते घर। उला ढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी। घर बाय कोणी मुले यांना जगवण्यासाठी, बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी। बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, ज्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटे करी होत। बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा। बाप आपल्याला रडताना कधीच दिसत नाही, पण तो त्याचे सगळे अश्रू फक्त एका क्षणांसाठी राखून ठेवतो, आणि तो क्षण म्हणजे बाप साठवतो अश्रू वाट पाहित्या क्षणांची। जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, ज्याने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात। बाप थकल्यावरती त्याचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर। बाप म्हणजे जसे की एक झाडच अबोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली।